नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी धनंजय. आपण पाहताय शेती गुरुजी. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की जमिनीतील पाणी नारळाच्या साहाय्याने कसे पाहायचे आहे ते आज आपण पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पहा जेणेकरून आपल्याला याबद्दल माहिती मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, साधारणतः आपल्याकडे सध्या खूप दुष्काळ आहे. लोक आपल्या ते ज्या भागामध्ये पाणी कमी आहे, ज्यांच्या बोरला पाणी कमी आहे, ते पानाळ्याकडे वगैरे जात आहेत आणि पानाळ्या घेऊन आपल्या शेतामध्ये पाणी बघत आहेत आणि बोर वगैरे घेत आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने प्रत्येक शेतकरी सध्या उन्हाळ्यामुळे आणि दुष्काळामुळे आपल्या शेतामध्ये 1, 2, 3, 4 असे बोर घेत आहेत आणि कोणाला पाणी लागते, कोणाला लागत नाही. तर शेतकरी मित्रांनो, हे सर्व आपण एखाद्या पानाळ्यावर विश्वास ठेवतो आणि त्याच्या विश्वासावरच हे करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, पाणी बघण्याची अजून एक ट्रिक आहे, ती म्हणजे नारळाच्या साहाय्याने पाणी बघणे. तर शेतकरी मित्रांनो, आपण हे नारळाच्या साहाय्याने कसं पाणी बघायचं हे पाहूया. प्रथमतः आपल्याला नारळाच्या साहाय्याने पाणी बघण्यासाठी 2 नारळ, 1 तवा किंवा पाट या 2 वस्तू आवश्यक आहेत. अधिक 2 असे व्यक्ती ज्यांचा रक्तगट सेम आहे, अशा 2 व्यक्ती लागतात. याच्या साहाय्याने आपण निश्चितच पाणी कोणत्या ठिकाणी आहे हे निश्चित करू शकतो. आता या ठिकाणी आपण पाहता एक तवा आहे आणि त्या तव्यावर एक मुलगा बसवलेला आहे आणि हा नारळ घेऊन जो या मुलाचा रक्तगट आहे आणि जो हा नारळ माझ्या हातात आहे, जो व्यक्ती घेऊन हा नारळ फिरेल त्या दोन्ही व्यक्तींचे रक्तगट सेम पाहिजेत. अशा परिस्थितीत मित्रांनो, सध्या आता याचा रक्तगट आणि माझा रक्तगट एक आहे असं समजून चालू आपण. जर का मी या तव्याच्या सर्कलपासून कोणत्या शेतामध्ये कोणत्याही साईडला जर हा नारळ गेलो फिरलो, तर ज्या ठिकाणी माझ्या पायाच्या खाली पाणी असेल त्या ठिकाणी निश्चितच पाणी त्या पायाच्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी निश्चितच हा जो नारळावर बसलेला मुलगा आहे तो निश्चित गोल फिरू लागेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे आपण पाणी नारळाच्या साहाय्याने बघू शकतो. तर मित्रांनो, आता आपण पाहताय की हा मुलगा येत आहे आणि हा मुलगा नारळ घेऊन शेतामध्ये फिरत आहे. तर साधारणतः चौकात चाल रे. ज्यावेळेस त्या मुलाच्या पायामध्ये ज्यावेळेस पाणी असेल त्यावेळी निश्चितच हा जो मुलगा बसलेला तव्यावर आहे तो ऑटोमॅटिक फिरू लागेल. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण आपल्या शेतामध्ये बोर घेण्याचे ठरवत असाल त्यावेळी निश्चित हा प्रयोग करून पहा. या प्रयोगासाठी काय आपल्याला पैसे पडणार नाहीत, कारण 2 नारळ आणि आपल्या घरात तवा असतो किंवा पूजेचा पाट घेतला तरी चालेल. या 2 वस्तूच्या साहाय्याने निश्चित आपण आपल्या शेतामध्ये पाणी आहे की नाही बघू शकता. मित्रांनो, हा प्रयोग केला तर आपल्याला पाणी 100% लागेल याची मी तर गॅरंटी देत नाही, कारण बरेचसे लोक हे प्रयोग करतात. परंतु त्यामुळे प्रत्येकाने आपण किती विश्वास या गोष्टीवर ठेवायचा आहे हे आपण स्वतः ठरवायचं आहे. मित्रांनो, हा प्रयोग सर्रास बऱ्याच ठिकाणी केला जातोय. साधारणतः राजस्थानमध्ये, महाराष्ट्रामध्ये, तामिळनाडू, पूर्ण भारत देशामध्ये बऱ्याच ठिकाणी हा नारळाचा प्रयोग केला जातोय आणि बऱ्याच ठिकाणी आपण त्याचा रिझल्टही पाहतोय. काही ठिकाणी पाणीही लागत आहे, बऱ्यापैकी पाणी लागत आहे. म्हणजे बोर फेल जाण्याचे चान्सेस 30% आहेत आणि जवळजवळ 70% लोकांना पाणी लागलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, हे असे आपण प्रयोग करून पाहतो आहे, परंतु मूळतः आपल्या जमिनीत पाणी असणे गरजेचे आहे. पाणीसाठा भरपूर असणे गरजेचं आहे. यासाठी काय करावे लागेल हे बी पाहणे गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपला पावसाळा येतोय, पावसाळा सुरू होण्यापूर्वी आपण आपल्या शेतामध्ये खड्डे घ्यायचे आहेत. जे प्लॉट आहेत आपल्या त्या काठाच्या साईडहून आपण चाऱ्या घ्यायच्या आहेत, जेणेकरून जो पावसाचं पाणी पडणार आहे ते चाऱ्यामध्ये साठलं पाहिजे आणि जमिनीची जी पाण्याची पातळी आहे ती वाढली पाहिजे. हा प्रयोग ही आपल्या शेतकऱ्यांसाठी खूप चांगला आहे. आपण निश्चित करून पाहू शकता. आपल्याकडे एक शेतकरी आहेत भगवान गोडसे, यांनी यांच्या शेतामध्ये हा प्रयोग केलेला आहे आणि त्यांना चांगल्या पद्धतीचं पाणी लागलेलं आहे. तर काय सांगाल, आपण हा प्रयोग केला, पाणी लागलं का आपल्या बोरला? भरपूर पाणी लागलं. भरपूर लागलं का? हो. ठीक आहे. असे बोर आपण किती घेतलेले? असे 3 बोर घेतले. तिन्ही बोरला पाणी लागले. तिन्ही बोरला ह्यांचा मित्रांनो, यांचा सध्या जो भाग आहे तो सोलापूर एरियातील आहे, त्यामुळे निश्चितच या ठिकाणी पाण्याचा साठा आहे, त्यामुळे या भागामध्ये पाणी लागतं आहे. परंतु ड्राय भागामध्ये जर आपण विचार कराल, अशा ठिकाणी जास्त पाणी लागू शकत नाही किंवा जास्त गॅरंटी आपण देऊ शकत नाही. तर शेतकरी मित्रांनो, या गोष्टीवर आपण किती विश्वास ठेवायचा आहे हे आपण ठरवायचं आहे, कारण याला 100% गॅरंटी आपण देऊ शकत नाही. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या आपल्या जबाबदारीवरच शेतामध्ये हा प्रयोग करून बोर घ्यायचा आहे. तसे आपण जो विश्वास ठेवतोय पानाड्यावर, त्याला तर काय जमिनीतील असं पाणी दिसतं असं 100% आपणही
सांगू शकत नाही, कारण तोही या जमिनीवरून फिरूनच पाणी सांगत असतो. त्यामुळे हा प्रयोग करण्यात काय एवढं विशेष नाही आणि ज्यादा खर्चही नाही. त्यामुळे निश्चितच हा आपण प्रयोग करून आपल्या शेतामध्ये पाणी पाहू शकता. तसेच पानाड्याकडूनही पाहावं आणि सेकंड ओपिनियन म्हणून हे आपण स्वतः करून पाहावं, जेणेकरून तुम्हालाही याबद्दल कॉन्फिडन्स येईल की बाबा पानाड्याने दाखवलेलं पाणी आणि आपण पाहिलेलं जो पॉईंट आहे निश्चित चांगला वर्क करेल, चांगलं पाणी लागेल, विश्वास होईल. त्यासाठी निश्चित आपणही हा प्रयोग करून पाहावा. तर मित्रांनो, यावर साधारणतः असा नारळ घ्यायचा आहे. इथं आपण पाहत आहात की एक तवा घ्यायचा आहे किंवा लोखंडी प्लेट किंवा आपल्या घरामध्ये पूजेसाठी जो पाट वापरला असतो तोही घेतला तरी चालेल. तर मित्रांनो, या पद्धतीने पहिला पाय असा ठेवायचा आहे आणि दुसरा पाय या पद्धतीने असं ठेवायचे आहेत, 2 पाय आणि असे बसायचे आहे. आणि ज्याच्या हातात नारळ आहे तो व्यक्ती असा पूर्ण राऊंड मारेल, जेणेकरून ज्या ठिकाणी त्याच्या पायाच्या खाली पाणी असेल त्यावेळेस हा नारळ फिरू लागेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आपण नारळावर पाणी पाहतो याला सायंटिफिक काहीही पुरावा नाही, कारण हे प्रूव्ह केलेलं नाही सायन्सने की बाबा असं होऊ शकतं की 2 नारळ, एक तव्यावरच्या वर बसलेला व्यक्ती आणि नारळ घेऊन फिरलेला व्यक्ती अशा पद्धतीने पाणी पाहून पाणी समजू शकतं जमिनीतील, हे याला सायंटिफिक पुरावा नाही. त्यामुळे मित्रांनो, जर का आपल्याला सायंटिफिक पुरावा पाहिजे असेल तर आपण भूजल तज्ञाकडून आपल्या जमिनीत पाणी आहे का नाही त्याच्या सर्वे करू शकता. ते आपल्या शेतामध्ये येतात आणि त्यांच्याकडे एक मशिनरी आहेत, त्या मशिनरीच्या साहाय्याने आपल्या शेतामध्ये पाणी आहे किंवा नाही हे दाखवू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, आपण सायंटिफिक पुरावासह आपल्याला शेतामध्ये पाणी आहे की नाही हे पाहायचं असेल तर आपण भूजल तज्ञांचा निश्चितच आपण सल्ला घेऊ शकता. थोडं थोडं फिरू लागलेलं आहे. साधारणतः त्या ठिकाणी पाण्याचा पॉईंट आहे, त्यामुळे हा व्यक्ती सध्या फिरू लागलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. या दोन्ही व्यक्तींचा रक्तगट सेम असणं गरजेचं आहे, त्यावेळेसच निश्चित चांगला रिझल्ट आपल्याला मिळेल. या पुढे या. तर मित्रांनो, आपण पाहू शकता अशा पद्धतीने आपण हा प्रयोग करू शकता. रेकॉर्डिंग होत. ठीक आहे, बस झालं. तर मित्रांनो, आता हे आहे ते साठे आहेत आणि हे बसलेले होते तव्यावर आणि ते त्या ठिकाणी एका पॉईंटवर उभे असताना निश्चित हे फिरू लागले होते. तर कसं कसं जाणवलं आपल्याला? ज्यावेळेस नारळ हातामध्ये घेऊन पुढे चालत असताना ज्यावेळेस मी तव्यामध्ये नारळ ठेवला होता, नारळावरती मी बसलेलो होतो. नारळ ज्यावेळेस त्यांच्या हातामध्ये उभा राहिला त्यावेळेस पाणी आहे जमिनीमध्ये, अशा तऱ्हेने मी हात टेकून असं गोल फिरत होतो, जेणेकरून तुम्ही गैरसमज करून घेऊ नका की हा व्यक्ती हात ठेवून गोल फिरतो. तुम्ही बॅलन्स पकडण्यासाठी तुम्ही हात ठेवत होता. हा, माझा वैयक्तिक बॅलन्स ठेवण्यासाठी मी हात जमिनीवरती ठेवत होतो. ठीक आहे, म्हणजे ऑटोमॅटिक आपण फिरत होता. ऑटोमॅटिक फिरत होतो याच्यावर. ठीक आहे, ठीक आहे. मित्रांनो, आपण पाहताय याला सपोर्ट दिलेला आहे आपण रुमालचा, परंतु ऑटोमॅटिक फिरत आहे. शेतकरी मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनही दाबा, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओ पाहण्यास मिळतील. चांगली